स्वागत आहे आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे डिजिटल ॲग्रो अकॅडमी. आपण आता पुढचे जे टॉपिक आहेत आपले ते बघणार आहे. मागच्या व्हिडिओजमध्ये आपण काही सायंटिस्ट बघितले होते ज्यांनी मायक्रोबायोलॉजी या विषयामध्ये भरपूर योगदान दिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण स्पॉन्टेनियस जनरेशनबद्दल थोडीशी माहिती घेऊया. स्पॉन्टेनियस जनरेशन म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूपासून दुसऱ्या वस्तूची निर्मिती होणे. स्पॉन्टेनियस जनरेशन कंटिन्युअस सुरू राहणे, उत्पत्ती होत राहणे. तर दोन फॅक्टर्स आपल्या सायंटिस्टने सांगितले होते. एक म्हणजे अबायोजेनेसिस आणि दुसरा फॅक्टर म्हणजे बायोजेनेसिस. अबायोजेनेसिस म्हणजे काय, तर नॉन लिव्हिंग थिंग पासून लिव्हिंग थिंग्सची उत्पत्ती होणे, त्यालाच काय म्हणतात अबायोजेनेसिस. तर बायोजेनेसिस म्हणजे काय, तर लिव्हिंग थिंग पासूनच लिव्हिंग थिंगची उत्पत्ती होणे, लिव्हिंगची उत्पत्ती होणे, त्याला आपण बायोजेनेसिस म्हणतो. अबायोजेनेसिस म्हणजे अशा वेगवेगळ्या फॅक्टर्सपासून, म्हणजे सॉईल झालं, प्लांट्स झाले, काही डेब्रीज असतील, अशा अनलाईक मटेरियल्सपासून जर एखाद्या मायक्रो ऑर्गॅनिझम्सचं डेव्हलपमेंट होत असेल तर त्याला आपण अबायोजेनेसिस म्हणतो. तर बायोजेनेसिस म्हणजे मायक्रो ऑर्गॅनिझम्सपासून किंवा सच लिव्हिंग मॅटरपासून जर निर्मिती होत असेल तर त्यांना आपण बायोजेनेसिस म्हणतो. तर यामध्ये वेगवेगळ्या सायंटिस्टने आपापल्या थेऱ्या दिलेल्या आहेत स्पॉन्टेनियस जनरेशनमध्ये. यात पहिले सायंटिस्ट आपण बघूया ॲरिस्टॉटल. पहिले आहे ॲरिस्टॉटल. ॲरिस्टॉटलने जी आहे ती थेरी मांडलेली आहे. त्या थेरीनुसार मायक्रो ऑर्गॅनिझम ते सॉईल, प्लांट्स आणि डेब्रीज या वेगवेगळ्या सॉईल, प्लांट्स किंवा डेब्रीज अशा ठिकाणांनी, म्हणजे अगोदर काही नसते तिथे, म्हणजे सॉईलमधून किंवा प्लांट्समधून किंवा वेगवेगळ्या डेब्रीजमधून जे आहे त्या मायक्रो ऑर्गॅनिझम्सची, बॅक्टेरिया असेल, कुठलेही मायक्रो ऑर्गॅनिझम्स असेल, त्यांची निर्मिती होते. तर अशांना त्यांनी अशी जी थेरी जी आहे ती ॲरिस्टॉटल यांनी मांडली होती. ॲरिस्टॉटल नंतर जॉन निलमनी 1749 1714 थेरी मांडली होती की त्यांनी बॅक्टेरिया ग्रो केला होता स्पॉन्टेनियस जनरेशनसाठी. त्यांनी ब्रॉथ म्हणजेच काय, तर एक मीडिया असतो ज्यात अगर सॉलिडिफाईंग एजंट न टाकता जो मीडिया तयार केला जातो त्याला ब्रॉथ म्हणतात. जो कॉन्सेप्ट आपण नंतर बघणारच आहे. तो ब्रॉथ त्यांनी एका कोनिकल फ्लास्कमध्ये घेतला आणि त्या फ्लास्कला कॉर्क फिट केलं आणि त्याच्यावर त्यांनी बघितलं की ग्रोथ होते का. आणि एक मीट आणि व्हेजिटेबलचे जे राहिलेले पार्ट असतात ते त्यांनी ठेवले आणि त्याच्यावर मायक्रो ऑर्गॅनिझम डेव्हलप होतात का असं त्यांनी कम्पॅरिझन केलं. तर त्यांना तिथे आढळलं की जे मीट आणि व्हेजिटेबल्सचे जे रिमेन्स आहेत त्यामध्ये जे ते बॅक्टेरिया मायक्रो ऑर्गॅनिझम्स ग्रो झालेले आहे आणि जे कॉर्क फिट असते तिथे ग्रो झालेलं नाही आहे. त्यामुळे त्यांनी आणखी कन्क्लूड केलं की एअर जी आहे ती एअरसुद्धा बॅक्टेरियाला किंवा अदर मायक्रो ऑर्गॅनिझमला ग्रो व्हायला कारणीभूत आहेत, ती लागतेच, असं जॉन निलमचं म्हणणं होतं. त्यानंतर सर फ्रान्सिस्को रेड्डी, ज्यांनी ही आहे स्पॉन्टेनियस जनरेशन जी थेरी आहे ती स्पॉन्टेनियस जनरेशनच्या थेरीला विरोध केला होता. त्यांनी ती डिस्प्रूव्ह केली होती थेरी आणि म्हणूनच त्यांनी डिस्प्रूव्ह केली होती, ज्याला आपण डॉक्ट्राइन ऑफ स्पॉन्टेनियस जनरेशन म्हणतो. डॉक्ट्राइन ऑफ स्पॉन्टेनियस जनरेशन. त्यानंतर लाझरस पॅरेंझानी, यांनी सुद्धा जॉन निलम सरांची जी थेरी होती त्याला डिस्प्रूव्ह केलं होतं, डिसएग्री केलं होतं. त्यानंतर फ्रान्सिस्को शर्ल्ज आणि थिओडर श्वार्ट्झ
शॉन यांनी जी आहे ती बायोजेनेसिसच्या थेअरीमध्ये आणखी इम्प्रुव्हमेंट केली. एअर ही आवश्यक आहेच असं नाही आहे, एअर लागतेच असं यांनी कन्क्लूड केलं होतं की जे नेहमी सांगितले होते की इथे एअर हे मस्ट आहे, एअर ही मस्ट आहे. इथे त्यांनी डिस्प्रूव्ह केले की एअर इज नॉट नेसेसरी. इथे एअर इज नॉट मच नेसेसरी आपल्या बायोजेनेसिससाठी, की लिव्हिंग ऑर्गॅनिझम बनण्यासाठी एअर इज नेसेसरी नाही आहे. आणि त्याला थिओडर शॉन आणि शॉर्डर अँड डॉशन यांनी सुद्धा बायोजेनेसिसच्या थेअरीला दुजोरा दिलेला आहे. म्हणजेच काय तर ही थेअरी त्यांनी अप्रूव्ह केलेली आहे. त्यात लुईस पाश्चर यांनी बायोजेनेसिसच्या थेअरीला दुजोरा दिला की लिव्हिंग ऑर्गॅनिझमपासूनच लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स बनतात असं त्यांचं म्हणणं होतं. लिव्हिंग ऑर्गॅनिझमपासून लिव्हिंग ऑर्गॅनिझम बनतात असं आपले जे लुईस पाश्चर होते त्यांचं म्हणणं होतं. त्यांनीच पाश्चरायझेशन ही मेथड सुद्धा काढलेली आहे. पाश्चरायझेशन ही मेथड या सर लुईस पाश्चर यांच्या नावावर आहे, ज्यामध्ये 62.8 डिग्री सेल्सिअसला अर्ध्या तासासाठी जे हार्मफुल बॅक्टेरिया आहेत ते मारल्या जातात किंवा डिॲक्टिवेट केल्या जातात. त्याचं टेम्परेचर आहे 62.8 डिग्री सेल्सिअस आहे 30 मिनिटांसाठी, ज्याला आपण पाश्चरायझेशनची मेथड म्हणतो. आपण पाश्चराइज टोन मिल्क किंवा पाश्चराइज मिल्क असं आपण बऱ्याच वेळा दुधाच्या पॅकेटवर ऐकतो. ते दुधाच्या पॅकेटवर जे असते ते पाश्चराइज म्हणजे काय, पाश्चरायझेशन मेथडनी तापवलेलं असतं. 62.8 डिग्री सेल्सिअसला अर्ध्या तासासाठी ते तापवलेलं असतं आणि नंतर ते पॅक होऊन आपल्यापर्यंत आलेलं असतं, ज्यामुळे त्यातले जे हार्मफुल बॅक्टेरिया असतील, वेगवेगळे मायक्रोब्स असतील ते मेलेले असतील आणि त्यांची जी शेल्फ लाईफ असेल ती वाढलेली असेल. त्यानंतर यांनी जी थेअरी आहे बायोजेनेसिस यांनी प्रूव्ह केली. अबायोजेनेसिस जी थेअरी आहे त्यांनी ती डिस्प्रूव्ह केलेली आहे. लुईस पाश्चर यांनाच फादर ऑफ मेडिकल मायक्रोबायोलॉजी म्हणतात. फादर ऑफ, हे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, फादर ऑफ मेडिकल मायक्रोबायोलॉजी. फादर ऑफ मेडिकल मायक्रोबायोलॉजी जर कोणाला म्हणत असेल तर ते ह्याचं लुईस पाश्चर. त्यानंतर लुईस पाश्चर यांनी सगळ्यात पहिले मायक्रोबायोलॉजीचा टर्म मायक्रोबायोलॉजी हा जो आहे तो लुईस पाश्चर यांनी दिलेला आहे. आणि त्यांनी वॅक्सिन्सचा शोध सुद्धा लावलेला. वॅक्सिन्स आणि ॲनिमल्स मला देण्यात येणारी अँथ्रॅक्स, ॲनिमल्सला देण्यात आलेली अँथ्रॅक्स ही जी वॅक्सिन आहे बॅक्टेरियावर उपयोगी, ही वॅक्सिन जी आहे त्यांनी शोधलेली आहे. अँथ्रॅक्स फॉर बॅक्टेरियल डिसीज इन ॲनिमल्स. यांचा शोध सुद्धा सर लुईस पाश्चर यांनी लावलेला आहे. तर आज आपण बघितलेल्या स्पॉन्टेनियस जनरेशन आणि त्यांच्याशी निगडीत वेगवेगळ्या सायंटिस्टबद्दल आपण इन्फॉर्मेशन पाहिलेली आहे. याच्या पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण जर्म थेअरी घेणार आहोत. तर तुम्हाला आजचं लेक्चर आवडलं असेल, माहिती आवडली असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.